Hello friends, welcome to our new video. In this video, we are going to see the list of documents or details required for MHT-CET 2023 registration. तर आपण सगळ्यांनाच माहीत आहे की अजूनही MHT-CET 2023चे रजिस्ट्रेशन स्टार्ट झालेले नाही, बट येत्या 1 ते 2 दिवसामध्ये MHT-CETचे रजिस्ट्रेशन स्टार्ट होणार आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की कोणते डॉक्युमेंट रिक्वायर आहे फॉर रजिस्ट्रेशन. तर फ्रेंड्स, आपण या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून दररोजचे नवीन व्हिडिओ आपल्याला बघण्यास मिळतील आणि तेही स्टडी रिलेटेड. सो लेट्स टेक अ लुक ॲट द डॉक्युमेंट रिक्वायर्ड फॉर MHT-CET 2023. फर्स्ट, क्लास 10th मार्कशीट. याचा पर्पज काय आहे? इट इज इम्पॉर्टंट टू रेफर टू द क्लास 10 मार्कशीट ॲज द कॅन्डिडेट विल बी रिक्वायर इंटर द डेट ऑफ बर्थ अँड रोल नंबर डिटेल्स. म्हणजे मार्कशीट यासाठी पाहिजे की आपल्याला त्याच्यावरचं तुमचं नाव, त्याचबरोबर रोल नंबर आणि मेन म्हणजे तुमची डेट ऑफ बर्थ हे आपल्याला क्लास 10च्या मार्कशीटून घेण्यासाठी इम्पॉर्टंट आहे. आणि आता आपण सेकंड डॉक्युमेंट बघू. सेकंड डॉक्युमेंट आहे आधार कार्ड. याचा पर्पज असा आहे की इट विल बी हेल्पफुल फॉर कॅन्डिडेट टू इंटर द पर्सनल डिटेल्स इन द ॲप्लिकेशन फॉर्म सच ॲज द फुल नेम, फादर अँड मदर नेम अँड कम्युनिकेशन ॲड्रेस. तर आधार कार्ड थ्रू आपल्याला पर्सनल इन्फॉर्मेशन जसे की वडिलांचे नाव, आईचे नाव, त्याचबरोबर तुमचा ॲड्रेस यासाठी आधार कार्ड या डॉक्युमेंटची गरज आहे. आपण तिसरं डॉक्युमेंट बघू. क्लास 12 डिटेल्स. याचा पर्पज असा आहे की 12थमधला आपला रोल नंबर, पासिंग इयर, पासिंग कॉलेज ही सर्व माहिती घेण्यासाठी क्लास 12 डॉक्युमेंट्स म्हणजे त्याचं मार्कशीट ही इम्पॉर्टंट आहे MHT-CETसाठी. फोर्थ डॉक्युमेंट आहे कास्ट सर्टिफिकेट वर कास्ट कॅटेगरी सर्टिफिकेट. जर तुम्ही रिझर्व कॅटेगरीमधून येत असाल, जसे की ST, SC, OBC यासारख्या कॅटेगरीसाठी तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट और कॅटेगरी सर्टिफिकेट ही इम्पॉर्टंट आहे फॉर ॲप्लिकेशन फॉर्म. पाचवा डॉक्युमेंट आहेत मोबाईल नंबर अँड ईमेल ID. मोबाईल नंबर आणि ईमेल IDचा पर्पज असा आहे की ज्यावेळेस तुम्ही रजिस्टर करशाल त्यावेळेस CET सेल तुम्हाला एक तुमचा लॉग इन ID देईल. त्यासाठी तुमचा ईमेल ID आणि मोबाईल नंबर खूप महत्त्वाचा आहे. तर पाचवाला मोबाईल आणि ईमेल ID. सहावा डॉक्युमेंट आहे क्रेडिट कार्ड, डेबिट कार्ड, इंटरनेट बँकिंग. यापैकी एक तरी आपल्याला लागेल, जेणेकरून आपण ऑनलाईन पे करू शकता. आपल्याला किमान 750 किंवा 1000 रुपये ही एका ग्रुपची फी असते. त्यासाठी आपल्याला हे आवश्यक आहे. तर सातवा डॉक्युमेंट आहे सिग्नेचर अँड फोटो. आणि सिग्नेचर आणि फोटो यामध्ये पण स्पेसिफिकेशन आहे की पासपोर्ट साईज फोटो पाहिजे आणि तोही 15 KB टू 50 KB. आणि त्याचा फॉर्मॅट देखील कोणता पाहिजे, तर फॉर्मॅट JPG किंवा JPEG पाहिजे. त्याचबरोबर सिग्नेचरचा फोटो तोही 5 KB टू 20 KB पाहिजे आणि त्याचाही फॉर्मॅट JPG आहे. आणि सर्वात महत्त्वाचे याचं नोट अशी आहे की मी तुम्हाला जेवढे डॉक्युमेंट सांगितले हे आपल्याला एकही डॉक्युमेंट अपलोड करायचे नाही. यातील फक्त इन्फॉर्मेशन आपल्याला हवी आहे फॉर रजिस्ट्रेशन. ही नोट तुम्ही सर्वात महत्त्वाची आहे. सर्वांनी ही लक्षात घ्या की आपला डॉक्युमेंट कोणतेही डॉक्युमेंट आपल्याला अपलोड करायचे नाही. ते फक्त आपल्याला त्याची माहिती घ्यायची आहे. तर सर्वांना समजले असेल की हे डॉक्युमेंट रिक्वायर आहे. थँक्यू फ्रेंड फॉर वॉचिंग अवर व्हिडिओ. आणि व्हिडिओ जर इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि मित्रांसोबत शेअर करा.